विजयनगर संघाला फलंदाजीसाठी आमंत्रित केले। दोन्ही संघाचा 12वा प्रतिनिधी, दोन्ही संघाचा 12वा प्रतिनिधी कंपल्सरी आहे। दोन्ही संघाच्या संघनायकाला विनंती आहे की आपला 12वा प्रतिनिधी आपण समालोचन कक्षामध्ये दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती आपला 12वा प्रतिनिधी समालोचन कक्षामध्ये असणं गरजेचं आहे। पंचांना विनंती आहे की आपण सामन्याला सुरुवात करायची आहे। आणि खरं तर या सामन्यासाठी आपण पाहतोय महेंद्र मुकणे आणि संजय वाघमारे हे दोघेही पंचांच्या भूमिकेत आहेत। त्यांचं या ठिकाणी खरं तर स्वागत करावं, कारण पहिल्या मॅचपासून आत्तापर्यंत उन्हात उभे आहेत आणि तेवढं सहकार्य निश्चितच आयोजकांना केलं जातं। ते स्वतः आयोजक आहेत, खूप चांगला मोलाचा वाटा त्यांनी दिला, कारण असल्या उन्हामध्ये आणि रखरखत्या उन्हामध्ये उभं राहणं खरं तर त्रासदायक असतं। स्ट्रायकर एंडला फलंदाज सचिन, नॉन स्ट्रायकर एंड रमेश। सचिन आणि रमेश ही जोडखळी मैदानामध्ये आहे। गोलंदाजी मार्कवर गोलंदाज मंगेश, नाणेवली संघानं टॉस जिंकला, प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केलं आहे संजय नगर या टीमला। तर निश्चितच संजय नगर टीमची सलामीची जोडी आहे स्ट्रायकर एंड फलंदाज सचिन, नॉन स्ट्रायकर एंड रमेश। सचिन आणि रमेश ही जोडी आपण मैदानामध्ये पाहतोय। गोलंदाजी मार्कवर गोलंदाज मंगेश, सांघिक पहिलं आणि वैयक्तिक पहिलं मॅनेटरी पॉवर प्लेचं षटक घेऊन आलाय मंगेश। यानंतरची आपण मॅच पाहतोय, बी लॉट्स मधली मॅच असणार आहे माडप आणि पळसदरी। माडप संघाचा संघनायक आणि पळसदरी संघाचा संघनायक। आपण टॉस साठी यायचंय। माडप आणि पळसदरी दोन्ही संघाच्या संघनायकाला विनंती आहे। आणि यावेळेस मात्र थर्डमॅन सीमारेषेपलीकडे आलेला हा चौकार, पहिला चौकार येतोय फलंदाज सचिनच्या बॅटमधून आणि या चौकाराच्या सहाय्यानं धावसंख्या होतीय 4 धावा धावफलकावरती आल्यात। चार धावा धावफलकावरती आणि अतिशय चांगली रणनीती या ठिकाणी आपण पाहतोय। हा चेंडू खणून काढलाय, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आहे, थोडीशी मिसफील्ड, एकच धाव मिळतीय, एकापेक्षा जास्त मिळत नाहीये। एक धाव आणि एका धावेच्या बरोबरीनं धावसंख्या होत आहे 5 धावा धावफलकावरती आल्यात। बिनबाद 5 सलामीचा फलंदाज सचिन आणि रमेश, यावेळेस स्ट्रायकर एंडला फलंदाज रमेश आपण पाहतोय आणि गोलंदाजी मार्कवर गोलंदाज मंगेश चांगली गोलंदाजी करतोय। सांघिक पहिलं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आलाय मॅन एंट्री पॉवर प्लेचा तो मंगेश। यावेळेस हा चेंडू पंचांकडे जोरदार अपील केली जाते, पंचांनी अपील फेटाळले आणि निर्धाव चेंडूची सांगता होती। निश्चितच जबरदस्त अपील केली गेली होती पंचांकडे, मात्र पंचांनी ती अपील फेटाळली आणि एक अतिरिक्त अव्वान निर्धाव चेंडू टाकला जातोय आणि या निर्धाव चेंडूच्या
निश्चितच खूप चांगली मंगेश पुन्हा एकदा तयार आहे. हा चेंडू जबरदस्त फटकाय, स्ट्रेट ड्राइव्ह खेळलाय क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आहे. लॉंग ऑन आणि लॉंग ऑफच्या मधोमध हा चेंडू होता. एक धाव मात्र रोखू शकत नाहीये आणि या एका धावेच्या बरोबरीनं धावसंख्या होती आहे सहा धावा. धावफलकावरती आल्यात, एकही फलंदाज बाद झाला नाहीये. बिनबाद सहा अशी धावसंख्या आपण पाहतोय. बिनबाद सहा धावा आज आपण पाहतोय. मराठी नववर्ष आणि मराठी नववर्षाचं आपण स्वागत केलंय आणि याचं औचित्य साधून निश्चितच या ठिकाणी ही डे नाईट श्रृंखला आयोजित केली आहे. आणि बराच वेळ आपण ज्यांची वाट पाहत होतो, खऱ्या अर्थानं या स्पर्धेला मागच्या पर्वामध्ये ज्यांच्या आवाजाने मंत्रमुग्ध केलं होतं आणि तमाम आदिवासी सामाजिक बांधवांचे चाहते, एक गोड मधुर आवाज वामन दरवडा मॅन फ्रॉम गवळणवाडी या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांना विनंती करतोय की आपण व्यासपीठावर यायचंय. वामन दरवडा या ठिकाणी आले आहेत. थोडंसं त्यांना त्रास झाला वाहनामध्ये, तांत्रिक बिघाड, आणि त्यामुळे ते उशिराने या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं या स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत. वामन सर यांना विनंती असेल की आपण व्यासपीठावरून स्थानपन्न व्हायचं आहे अगदीच असल्या रखरखत्या उन्हामध्ये आणि पेनपासून ते आमच्या या कर्जतपर्यंत वावरले परिसरापर्यंत बाईकने प्रवास करून ते आलेत. खरं तर या आमच्या खेळाडूंना आणि आयोजकांचा मान निश्चितच वामन सरांनी राखलाय आणि त्यांचंही या स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत. एका षटकाचा खेळ संपलाय आणि या एका षटकाच्या समाप्तीनंतर सहा धावा, अप्रतिम गोलंदाजी, एक चौकार वगळता फक्त सहा धावा धावफलकावरती आल्यात. एकदम तुमचीच वाट बघतो. स्ट्रायकर एंड फलंदाज आपण पाहतोय. दुसरं षटक प्रगतीपथावर आणि दुसऱ्या षटकासाठी गोलंदाज मयूर. दुसऱ्या षटकासाठी आपण पाहतोय गोलंदाजी मार्कवर मयूर गोलंदाज आहे. हा चेंडू आउटसाइड द लेग स्टम, वाईड बॉलचा इशारा. पंच संजय वाघमारे निश्चितच वाईड बॉल घोषित करत आहेत आणि या अव्वंतर धावेच्या बरोबरीनं सात धावा धावफलकावरती आल्यात. सात धावा धावफलकावरती अतिशय चांगला तिकट आणि भेदक मारा आपण पाहतोय. हा चेंडू जबरदस्त फटका, मिड विकेट सीमारेषेलगत चांगलं क्षेत्ररक्षण केलं होतं, मात्र षटकार पाहायला मिळतोय. सहा धावा आल्यात आणि या सहा धावेनिशी धावसंख्येत भर पडतीये. धावसंख्या 13 धावा धावफलकावरती अप्रतिम गोलंदाजी आणि तेवढीच चांगली फलंदाजी सुद्धा आपण पाहतोय. एक षटकार फलंदाज रमेशच्या बॅटमधून आलाय, एक चौकार सचिनच्या बॅटमधून आलाय. एकूण धावसंख्या धावफलकावरती आली आहे 13 धावा. दुसरं षटक प्रगतीपथावर आहे. गोलंदाज मयूर गोलंदाजी करतोय. विनंती असेल यानंतरची जी मॅच आहे ती निश्चितच माडप आणि पळसदरी दोन्ही संघाच्या संघनायकाला निवेदन देण्यात येतं आयोजकांच्या वतीने की आपण टॉस बॉक्समध्ये यायचं आहे. माडप आणि पळसदरी वेळेची खरं तर आपण भान ठेवा, कारण डे नाईट श्रृंखला आहे आणि सकाळी 7 पर्यंत ही श्रृंखला संपुष्टात आलीच पाहिजे. तर हा एक निर्धाव चेंडू येतोय अव्वांतर.
सातच्या अगोदर निश्चितच इथून प्रयाण करायला हवं सगळ्यांनी, कारण मी सात बोललो तर मागून कमेंट्स पास होत आहेत. हा चेंडू पुन्हा एक जबरदस्त फटका, मिड विकेट सीमारेषा पलीकडे आलेला हा दणदणीत षटकार. रमेशच्या बॅट मधून मिड विकेट सीमारेषा पारित केली जाते आणि आपण संधी देऊयात डीजे मास्तरांना. नजीवरती झाले, 19 धावा धावफलकावरती आल्यात. दुसरं षटक प्रगतीपथावर आहे. हा चेंडू स्टेप आउट करून खेळण्याचा प्रयत्न, चेंडू आणि फळीचा कोणता संपर्क झाला नाही आहे. निर्धाव चेंडू टाकण्यामध्ये सफल आणि या निर्धाव चेंडूच्या बरोबरीनं धावसंख्या स्थिरावते स्तब्ध शांत. आणि जसं ऊन रखरखत आहे त्यापेक्षाही शांत झाली आहे ही धावसंख्या आणि 19 या धावसंख्येवरती थांबवलंय. या षटकातील अजूनही दोन चेंडू शिल्लक आहेत. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज मयूर महागडा ठरलाय ज्याने दोन षटकारांचा मार खाल्लाय. हा चेंडू पुन्हा एकदा उंची गाठली आहे, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी जातोय. सुंदर झेल टिपला आणि फलंदाज या ठिकाणी बाद होतोय. पहिला हादरा तो बॅक टू पॅव्हिलियन येतोय फलंदाज रमेश. नवीन फलंदाज मैदानामध्ये येतोय कैलास. रमेश बाद झालाय आणि त्याच्या जागेवरती आपण नवीन बॅटर पाहतोय, नवीन बॅट्समन कैलास मैदानामध्ये आलाय. गोलंदाज आपण पाहतोय मयूर शेवटचा चेंडू घेऊन आलाय या सत्रातील आणि या षटकातील शेवटचा चेंडू घेऊन येतोय मयूर. स्ट्रायकर एंडला फलंदाज सचिन. हा चेंडू आणि फळीचा कोणता संपर्क होत नाहीये. निर्धाव चेंडू टाकला गेला आणि पंचांचा षटक संपल्याचा इशारा येतोय. आपण संधी देऊयात डीजे मास्तरांना. माडप संघाचा संघनायक उपस्थित आहे. पळसदरी संघाच्या संघनायकाला विनंती की आपण टॉस साठी यायचंय. माडप संघाचा संघनायक उपस्थित आहे. पळसदरी टीमच्या कॅप्टनला विनंती आहे टॉस साठी यायचंय. आणि तिसरं षटक गोलंदाजी मार्कवर गोलंदाज भाग्यवान. भाग्यवान निश्चितच आता भाग्य कोणाच्या बाजूने चमकवतोय, कारण भाग्यवान गोलंदाजी मार्कवर आलाय.
चांगला चेंडू आणि त्रिफळा उद्ध्वस्त होतोय फलंदाज बाद। क्या परसदरी टॉस आहे आणि निश्चितच आपण आयोजकांशी संपर्क साधायचा आहे। आणि या वेळेस वाइड बॉलचा इशारा येतोय अवांतर धाव मिळतेय। अवांतर धावेच्या बरोबरीने धावसंख्या एक ने पुढे सरसावली आहे। धावसंख्या होती आहे 21 धावा दोन फलंदाज बाद झाले दोन बाद 21 तिसरा षटक प्रगतीपथावर आहे। आणि तिसऱ्या षटकासाठी गोलंदाज आहे भाग्यवान जो खूप चांगली गोलंदाजी करतोय आतापर्यंत। भाग्यवान चांगली गोलंदाजी करतोय तर डावखुरा फलंदाज मयूर स्ट्रायकर एंडला डावखुरा फलंदाज मयूर नॉन स्ट्रायकर एंडला फलंदाज सलामीला आलेला फलंदाज सचिन मयूर आणि सचिन। हा चेंडू चांगला आहे खणून काढलाय काऊ कॉर्नर रिजन मध्ये जातोय एक क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात आहे। आणि सिंगल मिळते सिंगल्सच्या बरोबरीने 22 धावा धावफलकावरती आल्यात 22 धावा निश्चितच धावफलकावरती आपण पाहतोय दोन फलंदाज बाद दोन बाद 22 अशी संथ आणि सावध सुरुवात या ठिकाणी संजय नगर टीमची पाहायला मिळते। हा चेंडू आउटसाइड द ऑफ स्टंप पंचांचा वाईट बॉलचा इशारा आलाय अवांतर एक धाव येते आणि या एका अवांतर धावेच्या बरोबरीनं 23 धावा धावफलकावरती आल्यात 23 धावा धावफलकावरती तिसरं षटक प्रगतीपथावर आहे। भाग गोलंदाजी मार्कवर गोलंदाज भाग्यवान लाईन दोन चेंडू शिल्लक राहिलेत झालेत माफ करा दोन चेंडू टाकून झालेत। हा तिसरा चेंडू मात्र निर्धाव टाकला गेलाय बराच वेळ या ठिकाणी त्यांनी चांगली गोलंदाजी केली होती त्यानंतर खराब गोलंदाजी सुद्धा केली आणि गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर सज्ज। हा चेंडू पुन्हा एकदा आउटसाइड द ऑफ स्टंप पंचांचा वाईड बॉलचा इशारा येतोय अवांतर धाव मिळतीय आणि अवांतर धावेच्या बरोबरीनं धावसंख्या होते 2-24। भाग्यवान लाईन आणि लेंथ भरकटला आतापर्यंत 3 स्वयर चेंडू टाकलेत भाग्यवाननं 4 स्वयर चेंडू टाकले 4 धावा अतिरिक्त दिल्यात। गोलंदाजी मार्कवर गोलंदाज भाग्यवान थोडासा खराब ठरतोय यावेळेस हा चेंडू पंचांचा इशारा तर निश्चितच पंच दोन्ही तटस्थ आहेत निश्चितच पंचांचा कोणताही इशारा आलेला नाही म्हणजे निर्धाव चेंडूची सांगता होतीय आणि हा निर्धाव चेंडूच्या सांगतेनंतर धावसंख्या स्थिर धावसंख्या होतीय 24 धावा। हा चेंडू मिसफील्ड पाहायला मिळतीय यष्टीरक्षकानं चुकी केली फलंदाजाची चकमा खाल्ला फलंदाजानं यष्टीरक्षकानं चेंडू सीमारेषे पलीकडे पंच बॅटकट आहे बाईजच्या स्वरूपात या 4 धावा येत आहेत आणि या 4 धावेच्या बरोबरीनं धावसंख्या 28 धावा धावफलकावर दोन फलंदाज बाद तिसरा षटक प्रगतीपथावरती आहे आणि तिसऱ्या षटकासाठी भाग्यवान मात्र महागडा ठरतोय।
एक षटक संपवण्यासाठी नऊ चेंडूंची फेकी केली आहे आणि हा दहावा चेंडू फेकला आहे. चांगलं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय, लॉंग ऑफ आणि लॉंग ऑनच्या मधोमध झालंय. दहा चेंडू टाकल्यानंतर, दहा चेंडू फेकल्यानंतर मात्र एका षटकाची समाप्ती केली ती भाग्यवाननी. निश्चितच खरोखर नानिवली टीमचं भाग्य उजळवलंय आज त्या मैदानावर या भाग्यवान गोलंदाजानं. एकूण धावसंख्या तीन षटकांच्या समाप्तीनंतर 29 धावा, चौथं षटक आणि दहा चेंडू टाकले, चार स्वयर चेंडू, चार रन 22 ॲनालिसिस बघा वामन सर, ॲनालिसिस बघा. दहा चेंडू टाकलेत, चार रन वाईडच्या, चार रन 22 आणि दहा चेंडूमध्ये धावा दिल्या 10. काय गोलंदाजी केली आहे, चमत्कारिक गोलंदाजी आपण निश्चितच पाहायला हवी गोलंदाज भाग्यवानची. चांगली गोलंदाजी या ठिकाणी झाली, वाईटही झाली, मात्र धावा खूप कमी दिल्या. 10 धावा आणि 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली 29. चौथं षटक नाणिवली टीमकडून गोलंदाजी मार्कवर गोलंदाज हरिश्चंद्र शेवटचं षटक घेऊन आलाय. तर स्ट्रायकर एंडला सलामीचा फलंदाज सचिन अजूनही खेळपट्टीवर तैनात आहे. नॉन स्ट्रायकर एंडला फलंदाज मयूर हरिश्चंद्र गोलंदाजी मार्कवर आहे. सचिन सलामीला आलाय, मोठे फटके मारण्यापासून वंचित ठेवलंय. यावेळेस चेंडू पॅडवर आदळलाय, धोका होऊ शकतो आणि फलंदाज मात्र मयूरची विकेट जाते. अति घाई आणि त्रासात नाही, आपण जर हायवेला प्रवास करत असाल तर वारंवार बोट्स लागलेले असतात, जास्त घाई केली की मग त्रास होतो आणि तो त्रास या ठिकाणी मयूरला झालाय. एक धाव घेण्याच्या नादात हा चेंडू चांगला आहे, जबरदस्त फटका आहे, उंची गाठली होती पॉइंटचा क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी येतोय चेंडूची उचल फेक करणार. तोपर्यंत एकच धाव मिळतीये आणि या एका धावीच्या बरोबरीनं गोलंदाज हरिश्चंद्र याने दोन चेंडू टाकलेत. अतिशय चांगले दोन्ही चेंडू आपल्याला पाहायला मिळत आहेत. निश्चितच चांगली गोलंदाजी करतोय. हा त्रिफळा उद्ध्वस्त केलाय, तिसरा चेंडू त्रिफळाचीच बात करतोय. धावसंख्या स्थिर, स्तब्ध, शांत. 30 धावा, एकूण फलंदाज बाद 4 बाद 30. चौथं षटक प्रगतीपथावर आणि 4 बाद 30 धावा झाल्यात. अतिशय चांगली गोलंदाजी आपण हरिश्चंद्रच्या माध्यमातून पाहतोय. गोलंदाजी मार्कवर चौथं षटक घेऊन आलाय नाणिवली संघाकडून आणि खूप चांगली गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते. चेन्स खांबळा टीमचे
चिंचखामळा गावचे सुपुत्र चिंचखामळा या आयोजकांचे जे आहेत रोहित पवार आपण व्यासपीठावर यायचंय. रोहित पवार आपण व्यासपीठावर या. हरिश्चंद्र गोलंदाजी मार्कवर आहे, चांगली गोलंदाजी करतोय. चेंडू चांगला, जबरदस्त फटका, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी चुकी करतोय. एक सोप्पा झेल मात्र जमिनीला दान केलाय आणि फलंदाज बाद होतोय. पाचव्या विकेटचं पतन, एकच धाव मिळतीय 31 धावा धाव फलकावर. अतिशय चांगली गोलंदाजी आपण पाहतोय. एक या षटकातील निश्चितच शेवटचा चेंडू आहे आणि या शेवटच्या चेंडूवरती तमाम क्रीडा रसिकांचा चाहता अरुण वाघचौरे आला स्ट्रायकर एंडला. एक चेंडू आहे आणि या चेंडूवर जर का षटकार लगावला तर सुनील मुकणे यांच्याकडून 500 रुपयाचं कॅश प्राईज आलेलं आहे अरुण वाघचौरेसाठी. स्ट्रायकर एंडचा फलंदाज अरुण जो आता स्ट्राईकला आहे, याने जर का षटकार लगावला तर सुनील मुकणे यांच्याकडून मात्र 500 रुपये कॅश प्राईज आहे. या स्पर्धेचे मुख्य आयोजक भास्कर मुकणे आणि त्यांचे सहकारी आणि निश्चित सहकारी टीम मध्ये आपण पाहतोय सुनील आहे आणि त्यांना अरुण वाघचौरेसाठी कॅश प्राईज लावलाय. षटकार लगावला तर 500 रुपयाचं कॅश प्राईज आहे. एक चेंडू 500 रुपये. यावेळेस मात्र हा चेंडू आणि फळीचा संपर्क आणि धावचीत झालाय. रन आउट आणि 4 षटकांचा खेळ संपला. एकूण धावसंख्या धावफलकावरती आली आहे 30-7-32 आणि 31 धावा आल्यात विजयासाठी. 31 धावांचं आव्हान आहे आणि हे 31 धावांचं आव्हान कसं पार करतायत हे ऐकवण्यासाठी मी मायक्रोफोनवर आमंत्रित करणार आहे ज्यांचा आवाज ऐकण्यासाठी तमाम क्रीडारसिक आतुरतेने वाट पाहतात. निश्चितच आमचे गवळणवाडीचे सुपुत्र पेनचे सुपुत्र आहेत आणि आमच्या विनंतीला मान देऊन ते या ठिकाणी आलेत. ते सन्माननीय वामनजी दरवडे सर यांना विनंती असेल की आपल्या मधुर वाणीतून आपण प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करायचे. हॅलो, धन्यवाद आमचे गुरुवर्य की त्यांच्यासोबत योगायोग हा चिंचखामळ्याच्या मैदानावर कॉमेंट्री करण्याची संधी ही मिळते असे आमचे कृष्णा सर, समस्त आयोजक कमिटी, सोंडाई माता क्रिकेट क्लब चिंचखामळा, शिवसेना चषक 2022 या डे नाईटच्या स्पर्धेचं आयोजन केलंय. या स्पर्धेचे मुख्य आयोजक आमचे भास्कर दादा मुकणे, संजयजी वाघमारे, समीर दादा मुकणे, सुनीलजी मुकणे आणि तमाम त्यांच्या सोबत असणारे संपूर्ण त्यांची टीम. एक जबरदस्त नियोजन आयोजन या मैदानावर. मित्रांनो, जर आपण विचार केला तर आदिवासी समाजासाठी डे नाईटची स्पर्धा भरवणे म्हणजे मित्रांनो सोपं काम नाही, खर्चिक काम असतोय आणि त्या खर्चिक कामाचा मात्र भार उचललाय आमच्या चिंचखामळ्याच्या संपूर्ण या क्रीडा मंडळाने आणि चांगल्या प्रकारची मेजवानी आपल्या समोर घेऊन आलेत. आजच्या दिवसामधला हा बी गट मधला सी गट मधला आज शेवटचा सामना म्हणजे चौथा ना.
सिंहगडचा हा शेवटचा सामना या मैदानामध्ये खेळला जातोय. तमाम क्रीडा रसिकांचं मान्यवरांचं मी सहर्ष स्वागत करतोय. एक जबरदस्त नियोजन आयोजन मला समालोचन करण्याची संधी किसकामला भास्कर दादा मुगणे, संजयजी वाघमारे, समीर दादा मुगणे, सुनील दादा मुगणे आणि त्यांच्या संपूर्ण ज्या आयोजक कमिटीने दिले त्या आयोजक कमिटीचं मी मनपूर्वक स्वागत करतोय. आज गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या मित्रांनो आपला मराठी माणसाचा हा एक सण आणि नववर्ष या गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतोय आणि घेऊन चलतो मैदानाकडे. उन्हाची हीट वाढत चालले परंतु आपला समाज आदिवासी समाज या डोंगरामध्ये जन्माला आलाय. अनेक असे उन्हाळे पावसाळे मित्रांनो आपण पाहिलेत. या हाया उन्हाची पर्वा कोणाला. संजय वाघमारे थोडेसे थकलेत, काय हरकत नाही, दिवसभर उन्हाची हीट आहे. परंतु ते म्हणतायत की असे उन्हाळे पावसाळे आम्ही किती पाहिलेत, तर या उन्हाची पर्वा काय. रखरखत्या उन्हामध्ये मित्रांनो पंताची भूमिका पार पाडत असताना संजयजी वाघमारे त्यांच्या सोबत टाळ्याच्या गजरामध्ये फलंदाज मात्र मैदानामध्ये जाताना पाहायला मिळत आहेत. विजयासाठी धावा गोळा करायच्या, टोटल 31 धावा. 24 चेंडूच्या मोबदल्यामध्ये 31 धावाच्यासाठी गोळा करायच्या आहेत. नानिवली बनाम संजय नगर. संजय नगरने धावा बनवल्या आहेत 30. 31 धावाच्यासाठी गोळा करायचे नानिवली संघाला. जोडी मात्र मैदानामध्ये जाताना पाहायला मिळते नानिवली टीमची. स्ट्राईक कोणाकडे असणार आहे, नॉट स्ट्राईक कोणाकडे असणार आहे. सुनील मुगणे पंचांची भूमिका पाहण्यासाठी आपण मैदानाकडे जायचंय. 31 धावा विजयासाठी गोळा करायचे आहेत. सलामीची जोडी मैदानामध्ये जाताना पाहायला मिळते. कोण जिंकणार कोण हरणार मित्रांनो, क्रिकेट मात्र जिंकणार ह्या मैदानावर. स्ट्राईकला कोण आहे, संजय नगर आणि नानिवली. सी गटामधला हा शेवटचा सामना ह्या मैदानामध्ये खेळला जातोय. माडप आणि पळदळी याच्यामध्ये जर अहुर आले फलंदाजासाठी जर महादेव पिरकड याने जर षटकार मारला तर जणा भुरगडा भुरबडा ओके जणा भुरबडा यांच्याकडून 200 रुपयाचे कॅश राहित जमा करायचंय. ग्रीन सिग्नल आमच्या जमा सुद्धा झालंय. महादेव फिरकड याला बघूया. एक बघा चेंडूही टाकला नाहीये आणि त्याच्यासाठी ऑफर आले 200 रुपयाचे कॅश राहित. विजयासाठी धावा गोळा करायचे 31. स्ट्राईकला मंगेश, नाशिकला महादेव. तर गोलंदाजी मार्गवर वैदिक पहिला आणि सांख्यिकी पहिले षटक हाताळतोय गोलंदाज दत्ता. संजय नगर टीमचा हा गोलंदाज पंतांच्या डाव्या बाजूने येतोय किंवा उजव्या बाजूने. सुंदर असं नियोजन आयोजन, अतिशय जबरदस्त मित्रांनो ही डेनॅटची स्पर्धा. एक सुपर मेजवानी घेऊन आले आहेत सोंडाई माता क्रिकेट क्लब चिसखामला ह्यांच्या वतीने या स्पर्धेचा आगाज केलाय. सामन्याला सुरुवात होते, सामन्याला प्रारंभ होतो. 24 चेंडूच्या मोबदल्यामध्ये धावा गोळा करायचे आहेत 31. 31 धावा कोणत्या प्रकारे ह्या मैदानावर चेस केल्या जातील की डिपेंड केल्या जातील गोलंदाजाकडून. पहिलाच गोलंदाज युज केला जातोय. दत्ता नावाचा अस्त्र वापरला जातोय. राईटामोर तो विकेट मारा करतोय. पंचांच्या डाव्या बाजूने किंवा उजव्या बाजूने येतोय का. पहिला चेंडू उजव्या बाजूने हा आलाय. हा चेंडू मात्र गोळीच्या रफ्तारने निघून जातो. डॉट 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 पहिला चेंडू हॉड बनला जातोय. दत्ता काय फायर करतोय. काय फार केलं जातोय, जबरदस्त गोळीच्या रफ्तारने. डावखुरा फलंदाज फलंदाजी मार्गावर लाभ केलाय, उडवलाय मिड विकेट बाउंड्रीच्या बाहेर आहे. तो जबरदस्त प्रेक्षणीय दर्जेदार कलेटदार सुपर डुप्पर माइंड ब्लोइंग शॉटगार डीजा.
षटकाराने आपल्या अकाउंटला सुरुवात करतोय. सुरेख चेंडू, मात्र हा चेंडू शॉट मिळाला सर्कल मध्ये, हा झेल सुटतोय का? एकदा मात्र मिळते, एकदा भरपडली होती. धावसंख्या होती ती सात, सात धावसंख्या पाहायला मिळते स्कोर कार्ड वर. पहिले षटक प्रगतीपथावर चालू आहे. एक ती धावा विजयासाठी गोळा करायचे आहेत. एका बाजूला संजय नगर, दुसऱ्या बाजूला नाणेबा टीम, याच्यामध्ये हा एक घमाशान युद्ध या मैदानावर चालू आहे. दत्ता पहिला चेंडू वेगावर स्वार झाला होता, नंतर मात्र कुठेतरी फलंदाजाने बरोबर हे ल मिडवी केले षटकार. नंतर एक अशा टोटल धावा झाले सात. दत्ता पुन्हा चेंडू घेऊन आलाय. सुरेख चेंडूला टॅप केलाय फास्ट स्लिप मध्ये, एक धाव मात्र मिळते महादेव याला, एक धाव मिळते मात्र नालवी संघाला. आणि धाव संख्या होती ती आठ, विदाउट लॉस विकेट नाही. धाव संख्या होती ती आठ, विजयासाठी धावा गोळा करायची आहे नानिवली संघाला. एकतीस आणि एकतीस धावांचा पाठला करत असताना विदाउट लॉस पहिले षटक प्रगतीपथावर चालला आहे. पहिले षटक पिवनचा घेऊन आलाय गोलंदाज दत्ता. पुन्हा डावखुरा फलंदाज मयुरेश. आहा हा चेंडू थोडासा बॅकअपला जातोय. मंगेश मात्र एक धाव मिळते, एक धावने भरपडली जाते. धाव संख्या होते ती नऊ, नऊ धाव संख्या या स्कोर कार्डवर पाहायला मिळते. धाव संख्या झाली ती नऊ. पुन्हा दत्ता गोलंदाजी मार्ग वर एक दहा बारा पर्यंत रणाम घेऊन येतोय. राडाम अर्ध विकेट मारा. अह चेंडूला मात्र खेळून काढलं ऑन साइड च्या रिझन मध्ये, एकदा मात्र मिळ नाहीये डॉट चेंडू. षटक क्रमांक एक मार्गस्थ लागला जातोय आणि धाव संख्या होती विदाउट लॉस नऊ. धाव संख्या झाली ती नऊ, नऊ धाव संख्या पाहायला मिळते. विजयासाठी धावा गोळा करायच्या एकतीस आणि एक ती धावांचा पाठला करत असताना विकेट नाहीये आणि धाव संख्या झाली तर टोटल स्कोर कार्ड वर नऊ. ह्याच्यानंतर होणारा सामना माडप दरम्यान पळसदरी बी गटामधला पहिला सामना या मैदानावर खेळला जाणार आहे. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झाला, धावा झाल्या स्कोर कार्ड वर नऊ विदाउट लॉस नऊ. अठरा चेंडू आणि बावीस धावा, अठरा चेंडू आणि बावीस धावा. नानुले संघाला विजयासाठी धावा गोळा करायचे. चेंडू आहे तर अठरा आणि विजयासाठी बावीस धावा. दुसरी षटक कोण हाताळतोय? दुसरी षटक घेऊन येतोय गोलंदाज संजय नगर टीमचा हा गोलंदाज अरुण. पहिले षटक फेकलं होतं दत्ता, विकेट प्राप्त केल्या नाही आणि धावा खर्च केल्या नऊ. तर दुसरे षटक हाताळतोय अरुण. स्ट्राईकला फलंदाज खेळतोय महेश, तर नॉन स्ट्राईकला महादेव. मंगेश आणि महादेव ही जोडी मात्र मैदानामध्ये खेळताना पाहायला मिळते. डावखुरा फलंदाज मंगेश, तर नॉन स्ट्राईकला महादेव. सामना स्पीड अप करायचा आहे, पंच वेळ देऊ नका. अठरा चेंडू आणि बावीस धावा विजयासाठी गोळा करायचे आहेत. पुन्हा गोलंदाजी मार्गवर अरुण, एक दहा बारा पर्यंत रणाम घेऊन येतोय. पुढचा चेंडू अरुण याचा. ओहो चेंडू मात्र खेळून काढलाय, चेंडू जातो निघून बाउंड्रीच्या बाहेर. हा येतो चौकार डेज.
फलंदाज मंगेश काय जबरदस्त फलंदाजी करतो ह्या मैदानावर, थांबत नाहीये. पाहिलं चौकार त्याच्या षटका. आहा क्लीन वर्ल्ड. हे वादळ आलं होतं मंगेश नावाचं, त्याला मात्र कुठेतरी आता शांत केलंय अरुण ह्या गोलंदाजानं. डेजा थँक यू. पहिला विकेट प्राप्त करतोय गोलंदाज अरुण. एक बाद आणि धाव संख्या झाले टोटल 13. एक बाद 13 ही धाव संख्या मात्र मित्रांनो स्कोर कार्ड वर पाहायला मिळते. 16 चेंडू आणि 18 धावांची गरज. स्पीड अप करायचंय, वेळ बराचसा जातोय. कारण मित्रांनो जर आपण विचार केला डेनार्डची स्पर्धा जरी असली तरी वेळ हा तुमच्या आमच्यासाठी कोणासाठी थांबणार नाही आहे. वेळ निघून जाईल, वेळेचं भान ठेवा, वेळेच्या सोबत चला, तरच काही गोष्टी आपल्याला मिळतील. अरुण गोलंदाजी मार्कवर 10-12 पर्यंत रणाप घेऊन येतोय. स्ट्राईकला फलंदाज देतोय मयूर. नवीन फलंदाज वन डाऊनला आलाय मयूर. महेश बाद झाला आणि नवीन फलंदाज झालाय मयूर. अरुण पुन्हा गोलंदाजी मार्कवर 10-12 पर्यंत रणाप घेऊन येतोय. पंतांच्या डाव्या बाजूने गोलंदाज एक बराचसा स्पीडअप मित्रांनो, बराचसा वेळ आपण घेत आहोत कारण पहिली इनिंग जवळजवळ 20 मिनिटाच्या आतमध्ये समाप्त व्हायला पाहिजे. दुसरी इनिंग ही 20 मिनिटाच्या आतमध्ये समाप्त व्हायला पाहिजे. गोलंदाजी मार्गवर अरुण 10-12 पर्यंत रणाप घेऊन येतोय. पुढचा चेंडू चेंडूला लाभ केला, उडवून दिलाय. सरळ चेंडू जातोय मिड विकेट बाउंड्रीच्या बाहेर. हा येतोय बम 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 छका दे दिया धक्का. डीजे आप गेले बघा बजा. एकोणीस धाव संख्या झाले स्कोर कार्ड वर. 12 धावांची गरज असणार आहे ती नानेली संघाला. 15 चेंडू आणि 12 धावांची गरज. संजय जी वाघमारे जे आमचे मित्र आहेत त्यांचं आगमन झालंय. तुम्ही सोंडाई माता क्रिकेट क्लब चितखामला यांच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत करतोय आणि घेऊन चलतोय मैदानाकडे. चेंडू आहेत 15 आणि विजयस्थळी 12 धावा. अह सुरक चेंडू स्टेट फटका मारलाय. चेंडू जाते वाडीश लॉंगनला. क्षेत्रशिक हजर आहे. एका धावर समाधान मानावं लागेल आणि एक धावणी भर पडली जाते. धाव संख्या टोटल स्कोर कार्ड वर पाहायला मिळते 21 विकेट लॉस. सेकंड वर टू भोगरे. दुसरे षटक प्रगतीपथावर चालू आहे आणि धावा झाला स्कोर कार्ड वर 20. धाव संख्या 20 आता मात्र 11 धावांची गरज असणार आहे ती ज्ञानवली संघाला. 14 चेंडू आणि 11 धावा. समीकरण जुळतो की बिघडतोय. गणिताचा पेपर म्हटलं की डोकं दुखीचं काम, डोकं गाजवावं लागतोय. परंतु फलंदाज डोकं गाजवतोय. स्ट्राईकला फलंदाज आहे महादेव. त्याच्यासाठी ऑफर आहे महादेवसाठी. महादेव बिरकाळ यांनी जर षटकार मारला तर 200 रुपये आमच्याकडे जमा. पर महादेव याचा पत्ता दल. गेंदबाज बन गया पॉवरफुल. डीजे वाजवा गिराव.
दोन विकेट बाद आणि धाव संख्या 20. आता चेंडू राहिले स्कोर कार्ड वर, आमचे स्कोरर मला कळवत आहेत 13 आणि विजयासाठी धावा गोळा करायचे 11. 13 चेंडू आणि 11 धावा. गोलंदाजी मार्कवर नवीन फलंदाज आलाय. गोलंदाज मार्कवर अरुण, अरुणला मात्र पाठवलाय सरळ यूट्यूब कॅमेऱ्याकडे. चेंडूला दाखवतोय बॉडी लाईन. पंचायत वावरलेचे विद्यमान सदस्य संजयजी वाघमारे साहेब यांचं आगमन झालंय. तरी त्यांचं सुद्धा मी सोंडाई माता क्रिकेट कपचीच थांबला त्यांच्या वतीने पुन्हा हृदयाच्या अंतकरणापासून सरस स्वागत करतोय. धावा झाला टोटल स्कोर कार्डवर 26. 12 चेंडू आणि 5 धावा. विजयाकडे वाटचाल करत असताना पाहायला मिळतात. दोन विकेट तंबूच्या असल्याला आलाय आणि धावा झाला 26. नानिवली बनाम संजय नगर याच्यामध्ये जुगलबंदी चालू आहे मैदानावर. याच्यानंतर एक बिग मॅच, मोठी मॅच आपल्या बेटीस देणार आहे. एका बाजूला मांडप, दुसऱ्या बाजूला प्लस दरी शॉर्ट फाईन लेगला. हा चेंडू मात्र पकडला जातो तोपर्यंत चित्ताच्या चपलाने धाव पूर्ण केली जाते. धाव संख्या होते 27. 11 चेंडू आणि 4 धावांची गरज. 11 चेंडू आणि 4 धावा. 11 चेंडू आणि 4 धावा. नानवली संघाला विजयासाठी मयुरेश. ओहा सरळ चेंडूला मात्र खेळून काढलाय मिड विकेटच्या रिजन मध्ये. एक धाव, दुसरी धाव सुद्धा मात्र चित्याच्या चपलाने पूर्ण केली जाते आणि धाव संख्या होते टोटल स्कोर कार्डवर 29. आता दोन धावांची गरज, दोन धावांची गरज असणार आहे ती नानवली संघाला. बी ग्रुपचा पहिला सामना, एका बाजूला पळस तरी दुसऱ्या बाजूला माडप. काय क्रिकेटचं बॅटल मित्रांनो ह्या मैदानावर रंगणार आहे. पुढचा चेंडू, आहा लाभ केलाय, पटका बसलाय नव्या लॅनमध्ये. चेंडू जातोय बाउंड्रीच्या बाहेर. हा येतो विजय, विजयाचा मारला फटका छवकार. नानवली संघ विजय होतोय. विजय संघाचे हार्दिक स्वागत. आणि संजय मॅडम नानिवले ह्याच्यामध्ये सामनावीर, रॉयल फाइटर, रॉयल हिरो जो ठरलाय मयूर. मयूर आपण यायचंय मेन ऑफ द मॅच. जहागदार ठरलाय मयूर. आणि ग्रुप ग्रामपंचायत